सायंकाळी 5:30 जांभवडे 6 वाजता, नानिवडे 7 वाजता, तित्तवली 8 वाजता सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी याची नोंद घ्यावी ही नम्र विनंती. यानंतर आपले सर्वांचे लाडके नेते माजी तालुकाध्यक्ष सन्माननीय नासिरभाई काजी आपल्याला मार्गदर्शन करतील. वैभव तालुका भारतीय जनता पार्टीच्या सौजन्याने पुरस्कृत या ठिकाणी आज कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचा प्रचार शुभारंभ या ठिकाणी आज संपन्न होतोय आणि या निमित्तानं या तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर, आचारसंहिता लागल्यानंतर आज या तालुक्यामध्ये शुभारंभ, प्रचाराचा शुभारंभ हे आपल्या तालुक्यापासून होतोय. म्हणजे आपली या तालुक्याची जबाबदारी आज फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी देखील तितकीच या ठिकाणी आज वाढलेली आहे. आणि त्या अनुषंगानं या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार की ज्यांनी गेली 10 वर्ष या मतदारसंघाचा चेहरामोहरा बदललेला आहे आणि या तालुक्याचा जो काही मागासलेपणा होता तो दूर करण्याचं काम त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणानं गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचा सर्वांगीण विकास झालेला आहे. आणि हे आपल्याला काय वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सांगण्याची काय गरज पण नाही असं मला वाटते. आपल्या डोळ्यासमोर 10 वर्षापूर्वीचा हा वैभववाडी तालुका आणि आत्ताचा वैभववाडी तालुका याचं जर का आपण बारकाईने अवलोकन केलं तो जर अमूलाग्र जो काही बदल या ठिकाणी झालेला दिसून येतोय तो निव्वळ आणि निव्वळ या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नित्याजी राणे साहेब यांच्यामुळे झालेला आहे असं म्हणायला या ठिकाणी भरपूर काय असं वाढ आहे. आज या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्या समोरचे उमेदवार म्हणून या ठिकाणी मतासाठी या ठिकाणी आपल्याला आवाहन करणार आहेत, विनंती करणार आहेत. परंतु ते आवाहन करण्याची किंवा विनंती करण्याची ही आज या ठिकाणी वस्तुस्थिती नाही आहे. कारण ज्याने आज या तालुक्याचा सर्वांगीण विकास केलेला आहे, त्यांच्या माध्यमातून विकास झालेला आहे, तर त्यांना मत देणं हे आमचं तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आणि जी जबाबदारी आहे या भावनेतून आपल्याला भविष्य काळामध्ये या ठिकाणी काम करावं लागणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी आपण सर्वांनी मिळून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते आदरणीय राणे साहेब हे या निवडणुकीला सामोरं जात असताना या कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघामध्ये 42,000चं मताधिक्य हे या मतदारसंघातून दिलं होतं आणि आपल्या तालुक्यातून 6,052 मताचं मताधिक्य या तालुक्यातून दिलेलं आहे. परंतु भारतीय जनता पार्टी वैभववाडी चे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार सन्माननीय नेते राणे साहेब
यांचे येथे आगमन होत आहे. भारतीय जनता पार्टी वैभवडीच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टीच्या नितेश जी राणे आगे बढ़ो, नितेश जी राणे आगे बढ़ो, राणे साहब आगे बढ़ो, राणे साहब आगे बढ़ो, रविंद्र जी चौहान साहब आगे बढ़ो. तर हे बोलतोय मताधिक्य हे आपल्याला या ठिकाणी यावेळेला 50 ते 60 हजारावर जाण्यासाठी आपले प्रामाणिक प्रयत्न सर्वांचे या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि खरं तर या तालुक्यातून 6,052 मताचा जे मताधिक्य आपण दिलं होतं, तर आमच्या या तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी एक निर्णय केलेला आहे की या ठिकाणी यावेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार नितेश साहेबांना 10,000चा लीड या वैभव तालुक्यातून आपला कुठल्या परिस्थितीत द्यायचा असा निर्णय या ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी निर्णय या वैभव तालुक्यातील सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे. आणि निश्चितच तशा प्रकारची या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं विविध या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवर तशा प्रकारची जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्यावर देण्यात आलेली आहे. आणि भविष्यात या वैभवली तालुक्यातून 10,000 मताचा मताधिक्य देण्याचा निर्णय घेऊन आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न करावा अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आमदार नितेश साहेबांना त्यांच्या भावसभेच्या वाटचालीसाठी आणि या ठिकाणी दुसऱ्यांदा आपल्याला या विधानसभेमध्ये त्यांना आमदार म्हणून पाठवायचं असल्यामुळे आपण सर्वांनी अशा प्रकारचे प्रामाणिक प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपण ज्यांची आतुरतेने वाट बघत होतो ते तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्मान्य नितेशजी राणे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं स्वागत मी वैभवडी तालुक्यातील सर्व भाजपचे पदाधिकारी यांना विनंती करतो आणि आपण त्यांचं स्वागत करावं अशी मी विनंती करतो. प्रमोदजी रावराणे, प्रमोदजी रावराणे, दिलीपजी रावराणे, नासिरबाई, सुधीर नकाशे, जयेंद्र रावराणे, अरविंद रावराणे आणि सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष आणि सरपंच. यानंतर आपल्या बरोबर आपले सहकारी मित्र पक्ष शिंदे सेनेचे तालुकाध्यक्ष सन्माननीय संभाजी रावराणे उपस्थित आहे. मी सन्मान्य आमचे तालुकाध्यक्ष सुधीरजी नकाशे यांना विनंती करतो की आपण त्यांचं यथोचित सन्मान करावा आणि त्यांना पुष्पगुच्छ द्यावा. त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी त्यांच्याबरोबर आलेले सन्मान्य रमेशजी तावडे यांचाही सत्कार सन्मान्य आमचे तालुकाध्यक्षांनी करावा अशी त्यांना विनंती करते. या ठिकाणी पुढील कार्यक्रम साहेब आपल्याला पहिला जो कार्यक्रम घ्यायचा आहे तो आपली वाट बघताय किंवा पक्षप्रवेश हा महत्वाचा विषय आहे आणि त्या दृष्टीनं आपण आज जे आपल्याकडे प्रवेश करू इच्छितात त्यांचा पहिल्यांदा आपण प्रवेश घेऊया आणि मग पुढे आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. युवा सेनेचे वैभवडी शहर प्रमुख सिद्धेश रावराणे, महेश परब, ओंकार मेस्त्री, सचिन करगोटे,
श्रेयश नावडे, स्वतेज गुरव, केतन सावंत, चित्रसेन होळकर, दत्तात्रय साळवी, सागर आरोळकर असे सर्व कार्यकर्ते आहेत. कृपया त्यांचं भारतीय जनता पार्टी या परिवारामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर पुढील जी मंडळी आहेत, कोकिसरीमधून मधुकर पाटेकर व्हाईस चेअरमन विकास सोसायटीचे कोकिसरेचे, आणि त्याचबरोबर दिलीप नारकर हे शिवसेनेचे नेते आहेत आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे इतर सर्व सहकारी दिलीप नारकर बरोबर मधुकर पाटेकर, रवींद्र पालकर, आदित्य पाटेकर, संजय चव्हाण, नागेश जाधव, विजय बेळेकर, अनिल मोहिते, विश्राम रोगे, बापू बेळेकर, नारायण नारकर, निलेश पालकर, रंगूर पाटेकर, रणजित पाटेकर, संतोष सावंत, मंगेश वळगी आणि गोपाळ सावंत अशी ही सर्व मंडळी आहेत. त्यांचं भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. या परिवारामध्ये जे नवीन सदस्य सामील होत आहेत त्यांचं मनपूर्वक स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान आणि त्यांचा गौरव हा करण्यात येतोय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा नितेश राणे तुम आगे बढ़ो, नितेश राणे तुम आगे बढ़ो. यानंतर प्रवेशाचं आटोपल्यानंतर या ठिकाणी वैभववाडीच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी व्यासपीठावरती फोडला जाईल. व्यासपीठावरती प्रचाराचा शुभारंभ आजच होतोय. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, या भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये जे नवीन प्रवेशकर्ते आहेत त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी जे सर्व नवीन कार्यकर्ते इतर पक्षातून आलेले त्यांचं निश्चितच भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये त्यांचा निश्चितच मान सन्मान राखला जाईल. त्यांना यथोचित जे त्यांचं कार्य आहे त्याचा गौरव केला जाईल. या ठिकाणी आता पुढील कार्यक्रम या ठिकाणी तिरवडेतर्फे सौंदर्यवरून मानाजी घागरे यांचाही प्रवेश आहे. मानाजी घागरे तिरवडेवरून असे असंख्य कार्यकर्ते आहेत. पण एकच दिवस का धक्का द्यायचा? रोज थोडा थोडा धक्का दिला तर 20 तारीखपर्यंत सगळं संपून जाईल. म्हणून रोज एकाच दिवशी धक्का नाही द्यायचा आहे, थोडा थोडा धक्का रोज द्यायचा आहे. यानंतर मला वाटतं आपण पहिलं शुभारंभाचं इथं श्रीफळ वाढवायचं आहे आणि त्याचे या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीचा हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा
नितेश राणे साहेब हम तुम्हारे नंतर ज्यांनी लोकसभेला फार चांगलं काम केलंय असं तालुक्यातील 2 बूथ आहेत. एक शिराळे आणि दुसरा कुसूर पिंपळवाडी कुंभारी कुसूर कुंभारी आणि शिराळे असे 2 बूथ आहेत. त्याच्या बूथ अध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सहकारी या सर्वांनी या ठिकाणी यावं. साहेबांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येईल. या ठिकाणी दोन्ही बूथवरती आपल्याला सगळ्यांना विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आपण सर्वांनी असा प्रत्येकाने हा सन्मान घेण्यासाठी या पुढच्या 20 तारखेपर्यंत आपल्याला त्या पद्धतीनं काम करायचं आहे. आपल्याला माहिती कधी सांगतो की शिराळ्यामधून फक्त 4 मतं बाहेर गेले आणि त्याचप्रमाणे कुंभारीमधून पण 4 मतं बाहेर गेले. म्हणून या दोन्ही बूथचा सत्कार या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होतो. या ठिकाणी शिराळे आणि कुंभारे त्या ठिकाणी त्यांचे बूथ अध्यक्ष सन्माननीय गोपाळ जाधव हे हजर आहेत. भारतीय जनता पार्टीचा कुंभारी साहेब कुंभारी हे गोपाळ जाधव हा मी प्रत्येक सर्व बूथ अध्यक्षांना आणि माझ्या शक्ती केंद्र प्रमुखाला विनंती करतो की याचप्रमाणे कुंभार आणि ज्याप्रमाणे शिराळ्याचं काम झालंय त्याप्रमाणे प्रत्येकाने करण्यासाठी शपथबद्ध व्हायचंय आणि निश्चित प्रत्येकाने हा सत्कार एवढ्या मोठ्या व्यासपीठावरती स्वीकारण्याचं भाग्य घ्यायचं. कृपया सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपलं ज्यांचा सत्कार होईल त्यांनी कृपया आपल्या जागेवर असं नसतं व्हायचंय. जागा नसेल तर आपण आमच्या बरोबर या ठिकाणी सहभागी व्हायचंय. आपल्या सर्वांना विनंती आहे. यानंतर मुख्य या ठिकाणी मी विनंती करतो की जिल्ह्याचे उपाध्यक्ष पणन महामंडळाचे संचालक सन्माननीय प्रमोदजीराव राणे यांनी आपलं मार्गदर्शन व्यक्त करावं. सर्वप्रथम मी सभागृहात बसलेल्या सगळ्यांचं त्याच्यापेक्षाही मोठ्या संख्येने बाहेर असलेल्या लोकांचं आणि त्याच्यापेक्षाही मोठ्या संख्येने असलेल्या ग्राउंडवरच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची गैरसोय झाली त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. सन्माननीय कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांचं सर्वप्रथम वैभववाडी तालुक्याच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. पहिल्या यादीत या ठिकाणी आमदार साहेबांचं नाव उमेदवार म्हणून जाहीर झालं. अशाच प्रकारे पहिल्या यादीत मंत्रिमंडळाच्या विस्तारात पहिलं नाव जाहीर व्हावं अशी आपण सगळ्या ग्रामदैवतांकडे या ठिकाणी प्रार्थना करूया. साहेब या ठिकाणी 2-3 मिनिटं या ठिकाणी आम्ही जे काय महिन्याभरात किंवा निवडणूक जाहीर झाल्यानंतर जे काय या ठिकाणी सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत. 1+30 असतील, स्थानीय समितीच्या अध्यक्ष असतील, सरपंच असतील किंवा पदाधिकारी असतील, एवढ्यांनाच या ठिकाणी मेसेज पाठवून निमंत्रित केलेलं आहे. अन्य कोणतीही रचना आजच्या या कार्यक्रमासाठी लावलेली नाही. हे सगळं एवढं होईल याची कल्पना नसल्यामुळे ही सगळी गडबड झाली आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची माफी मागतो. 1 महिन्यापूर्वी आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी जसं विधानसभेत ठरलंय की या वेळेचं लीड हे मताधिक्य जे आहे ते या ठिकाणी 60,000चं असेल
आणि या 60,000 या ठिकाणी आम्ही संकल्प केला की लोकसभा इलेक्शनला या ठिकाणी 6,058 मतांचं मताधिक्य मिळालं. या ठिकाणी वैभववाडीत आम्ही 10,000च्या एकाही मतात येणार नाही आणि या 10,000 मतांचा संकल्प करून या ठिकाणी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मागच्या म्हणजे इलेक्शन जाहीर झाली, प्रेस निवडणूक आयोगाची झाली आणि दुसऱ्या 10 मिनिटात सगळे कार्यकर्ते तालुका कार्यालयात एकत्र झाले. आणखीन 20 तारीखला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अगदी मायक्रो प्लॅनिंग या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मानेत मान घालून या ठिकाणी केलं. त्याबद्दल मी सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. 35च्या 35 गावात या ठिकाणी सगळे पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी समस्या जाणून घेतल्या. पुढच्या महिन्याभराचं नियोजन आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी दिले. वैभववाडी नगरपंचायतीच्या 17च्या 17 वार्डात अगदी काल रात्री 11 वाजेपर्यंत सगळ्या बैठका संपन्न झाल्या आणि अगदी सूक्ष्म नियोजन या सगळ्याचं झालंय. साहेब, सगळ्या 58च्या 58 मतदार याद्यांचं या ठिकाणी एबीसी विश्लेषण या ठिकाणी झालेलं आहे आणि हे विश्लेषण होत असताना मागची जी काही 5,000 3,000 मतं गेली होती ती सुद्धा आम्ही या ठिकाणी सूक्ष्म पद्धतीने शोधण्याचा प्रयत्न करतोय. कार्यकर्ता त्या मतदाराचं फेसबुक अकाउंट चेक करतोय, महिन्याभरात त्याने डीपी काय ठेवलाय ते बघतोय, महिन्याभरात त्याने कुठल्या पोस्टला फॉरवर्ड केला तो बघतोय आणि हे करूनच या ठिकाणी तो A+ आहे का, A आहे का, B आहे आणि या सगळ्याची खात्री झाल्यानंतर तो C आहे का, अशा प्रकारची रचना सगळ्या तालुक्यात लागलेली आहे. या ठिकाणी सर्व स्थलांतरित जेवढे मतदार आहेत आम्ही ठरवलंय, जे काय कोण सांगतात आमची 20,000 28,000 30,000 मतं आहेत ती सगळी आम्ही या ठिकाणी वैभववाडीत भरून काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी संकल्प केलेला आहे. त्या दृष्टीने जेवढे कोण मतदार आपल्या उद्योगधंद्याच्या निमित्ताने कामधंद्याच्या निमित्ताने वैभववाडीच्या बाहेर असतील ते सगळेजण 20 तारीखला सकाळी 7 वाजता आपापल्या बूथवरती पोहोचतील आणि आपल्याला मतदान करतील. 85 वर्षाच्या सगळ्या लोकांचं या ठिकाणी याद्या तयार झाल्या, त्यांचं सुद्धा मतदान हे 20 तारीखच्या अगोदर कसं करून घेता येईल आणि ते 100% आपल्याला होईल याची सुद्धा आपण या ठिकाणी काळजी घेतली आहे. बूथ निहाय या ठिकाणी आपण व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी केले. आपल्याला पक्षाने आदेश दिले की या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती फक्त पदाधिकारी किंवा मुख्य कार्यकर्ते असतील. आम्ही सगळ्यांनी आपली परवानगी न घेता त्याच्या बदल करून वैभववाडी पॅटर्न म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी बूथवरचा केलाय आणि या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला जेवढे मतदार यादीत नावं आहेत त्या A आणि B च्या सगळ्या मतदारांना या ठिकाणी त्या ग्रुपवरती घेतोय, जेणेकरून 20 तारीख पर्यंत आपल्या कार्यकर्त्याला काही कामच शिल्लक राहणार नाही. एवढी आपल्या माध्यमातून झालेली कामं असतील, राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेली कामं असतील ती लोकांपर्यंत या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जातील. आता याच्यात सुद्धा आपण काळजी घेतली आहे. ओनली फॉर ऍडमिन करून टाकणार आहे, त्याच्यामुळे कुणालाही अगदी किती दोन विरोधक असेल तरी तो त्या ग्रुपवरती काही टाकू शकणार नाही किंवा ज्याला त्या ग्रुपवरती राहायचं नाही तो लेफ्ट होईल आणि तो त्याला आपण शोधून काढता येईल हा जोर आहे. त्याच्यामुळे अशी सुद्धा रचना या ठिकाणी आपण लावली आहे. तालुक्यातील छोट्या मोठ्या उद्यापासून ज्या 250 ते 250 वाड्या छोट्या मोठ्या आहेत या सगळ्या वाड्यांवरती या ठिकाणी छोट्या मोठ्या बैठका होतील. 100% बैठकांचं नियोजन या ठिकाणी केलंय. वैभववाडी तालुक्यात असलेल्या मोठ्या प्रमाणात जे छोटे मोठे समाज असतील त्या समाज घटकांना सुद्धा जातीनिहाय वर्गीकरण करून सामाजिक वर्गीकरण करून तसं आम्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांची जातनिहाय टीम तयार केली आहे आणि ही टीम प्रत्येक वाडी वस्ती वाईज या ठिकाणी जाईल आणि त्या जे कोण काही गैरसमज असतील तर त्यांचंही मतपरिवर्तन केल्याशिवाय तिथून उठणार नाही अशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन झालंय. आपल्या पक्षाच्या ज्या वेगवेगळ्या आघाड्या आहेत, प्रकोष्ठ आहेत, मोर्चा आहेत, हे सगळे कामाला लागले. दैनंदिन रोज बैठका होत आहेत. त्याच्यामुळे ही सगळी मंडळी वेगवेगळ्या जबाबदाऱ्यातून या ठिकाणी काम करतात. याच्या बाहेर आपले असलेले मित्रपक्ष जे व्यासपीठावर आहेत, या सभागृहात नसलेला संघ परिवार जो प्रत्यक्षपणे निवडणुकीत या ठिकाणी उतरत नाही पण पडद्यामागून ही सगळी कामं करत असतो, अशा संघ परिवारातल्या सगळ्या 29-30 संघटनांना जो कोण कार्यकर्ता असेल त्याला सगळ्यांना संपर्क होईल ते सुद्धा या ठिकाणी काम करतील अशा प्रकारची रचना आपण लावली आहे. प्रत्येक गावाला आम्ही सगळेजण खूप गर्दी होते पदाधिकाऱ्यांची म्हणून आम्ही ठरवलं एक पदाधिकारी एक दिलीप रावणे साहेब असतील तर एकच गाव घेऊन 20 तारीख पर्यंत बसतील.
एक गाव एक पदाधिकारी अशा प्रकारची रचना आम्ही सगळ्यांनी लावली आहे. दुसऱ्या गावात आम्ही कोण हस्तक्षेप करणार नाही आणि जे काय मतदान होईल ते त्या प्रभाऱ्याचं आणखीन ती काय असेल ती रचना लावली त्याचं ते क्रेडिट असेल. अशा प्रकारची रचना सुद्धा आपण या ठिकाणी लावली आहे. प्रत्येक बूथवर किमान 100 मतं वाढतील याची सुद्धा आपण या ठिकाणी काळजी घेतली आहे. शासनाच्या प्रभावी असलेल्या आणि त्यांना मिळालेल्या ज्या वेगवेगळ्या योजना असतील त्याच्यात शासनाची लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री असेल, किसान सन्मान योजना असेल, मोफत धान्य असेल. जसं आपण हनुमंताला आठवण करून द्यायला लागली की तू कितीतरी योजना उडू शकतोस, अगदी कितीतरी समुद्र पार करून जाऊ शकतोस, तसं त्याला त्या लाभार्थ्याला आठवण करून द्यायची आहे की हो आमदार नितेश राणे साहेबांमुळे तुला ही योजना मिळाली आहे. उद्या देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री झाले तरच लाडली बहीण योजना या ठिकाणी चालू राहणार आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे, आमदार साहेब या ठिकाणी त्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले पाहिजे, तर आणि तरच या ठिकाणी या सगळ्या योजना चालू राहतील. अशा प्रकारची आठवण आपण प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. वेगवेगळ्या योजना आपण या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमदार साहेबांनी गेल्या 10 वर्षात जी वेगवेगळी सामाजिक कामं केली असतील, शैक्षणिक केली असतील, आमदार निरंजन डावकरांच्या फंडातून झाली असतील, आमदार म्हात्रे साहेबांच्या फंडातून झाली असतील, आमदार खासदार मोठ्या साहेबांच्या फंडातून झाली असतील, या सगळ्यांचं प्रचार आणि प्रसिद्धीची सुद्धा आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. पक्ष प्रवेशाच्या बाबतीत अमित शाह साहेबांनी वाशीचा आदेश दिलाय की आपल्या बूथवरती एक सुद्धा औषधाला बरोबर ठेवायचं नाही म्हणजे काय त्याला भारतीय जनता पार्टीत आणायचं आहे. आम्ही सगळ्यांनी संकल्प केलाय पुढच्या 30 दिवसात अगदी 100% भारतीय जनता पार्टी आपण करण्याचा प्रयत्न केलाय. मला वाटतं आम्ही 100% भारतीय जनता पार्टी या ठिकाणी दिसते. अत्यंत चांगलं उत्साहवर्धक वातावरण या ठिकाणी तालुक्यात आहे. आताच्या क्षणापर्यंत जरी बिनविरोध निवडणूक ही दिसत असली तरी आम्ही काही गाफील नाही. आम्ही आमची शस्त्र सगळे पाजवून ठेवलेली आहेत आणि 90% पर्यंत जाण्यासाठी अगदी 20 तारीख पर्यंत नियोजन असेल. 20 तारीखला सकाळी 6 वाजता पोलिंग एजंट कोण असणार, त्याचा रिलिव्हर कोण असणार, त्याच्यानंतर बूथवर बसलेले 10 कार्यकर्ते कोण असतील किंवा त्या वाडीत मतदारांना बाहेर 3 लोक कोण वाडीत काढणार आहे, अशा प्रकारची सगळी रचना संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 50 प्रमुख असेल तर त्याच्याकडे 25 मतदारांची जबाबदारी. या माझ्या 25 मतदारांनी मतदान केलं, या 25 पैकी 20 लोकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं, अशा प्रकारचा निरोप या ठिकाणी नासिरभाईंना, सुधीर नकाशेंना माझा कार्यकर्ता या ठिकाणी देईल. आणखी 90% मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे 7-8 दिवस आम्ही काही टीव्ही बघितली नाही, पण उमेदवार जाहीर झाल्यानंतर आपल्या उमेदवारांची प्रचार सभा घेणारा हा पहिला वैभववाडी तालुका आहे. त्याच्यामुळे पुढे सुद्धा आमदार साहेब आपल्याला भरभरून देतील अशी अपेक्षा करतो. मी थांबतो. धन्यवाद. यानंतर आमदार साहेब बोलणार आहेत, पण तत्पूर्वी आपल्याला सर्व आलेल्या कार्यकर्त्यांना काही सूचना आहेत, त्या सूचना देतो आणि मग आमदार साहेब बोलतील. आपण या ठिकाणी हा प्रचाराचा शुभारंभाचं श्रीफळ या ठिकाणी वाढवलंय. यानंतर आपल्याला या ठिकाणी दत्त मंदिर आहे बाजारपेठेत, तिथं आपण सर्वांनी हा कार्यक्रम, ही मीटिंग संपली का तिथपर्यंत आपण सर्वांनी जायचे. आपल्या ज्या गाड्या आहेत त्या पुढे आपलं जे कार्यालय आहे त्याच्या पुढे राजापूर बँकेच्या आसपास तिथे आपल्या सर्व गाड्या असतील. पण इथून आपण दत्त मंदिरामध्ये 5 ते 7 जण, 11 जण दत्त मंदिरामध्ये नारळ महाराजांना ठेवून पुढे आपण पायी रॅली काढू आणि ती रॅली झाल्यानंतर आपण कुणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना जे काही आपल्याला फूड पॅकेट आहे, म्हणजे आपल्याला जेवणाचं पॅकेट आहे, ते आपल्या कार्यालयामध्ये फूड पॅकेट आणि पाणी अशी व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे आपण कोणीही ते घेतल्याशिवाय गाडीमध्ये जाऊ नये आणि आपण आता सुद्धा हा कार्यक्रम संपला का इथून गाड्या सगळ्या आपल्या राजापूर बँकेजवळ थांबतील आणि तिथून आपण फूड पॅकेट घ्यायचं आणि मग पुढे आपण काय करायचं, कुठे जायचं ते तिथून पुढे सांगू. आता मी सन्मान्य नितेश राणे साहेबांना विनंती करतो की आपण सर्वांना मार्गदर्शन करा. भारत माता की जय.
भारत माता की वंदे वंदे वैभववाडी तालुक्याच्या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले वैभववाडी तालुक्याचे मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य सुनील नकाशेजी, वैभववाडी तालुक्याचे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य प्रमोद रावराणेजी, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी आणि जिल्हा बँकचे संचालक सन्मान्य दिलीप रावराणेजी, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे प्रवक्ते सन्मान्य आमचे साठे साहेब, जिल्हा परिषदेचे माजी वित्त आणि बांधकाम सभापती भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रमुख नेते सन्मान्य जयेंद्र रावराणेजी, वैभववाडीचे माजी सभापती आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख नेते आमचे अरविंद रावराणेजी, आमचे सज्जन काका रावराणेजी, उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सन्मान्य संभाजी रावराणेजी, वाघवे वैभववाडीच्या प्रथम नागरिक आमच्या नेहा माईनकर मॅडम, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख आमचे नेते सन्मान्य नासिर काझी साहेब, उपस्थित असलेले मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, घ्यायला गेलो तर पूर्ण पक्षच आमच्या इथे आहे, उपस्थित असलेल्या सर्वच माझे प्रमुख सहकारी, माझे सगळे प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच माझे पत्रकार मित्र, आज ह्या वैभववाडी तालुक्याची बैठक किंवा मीटिंग पाहिल्यानंतर मी आता दिलीपजींना सांगत होतो की एवढे लोक अगर जमणार होते तर खरं म्हटलं तर सन्मान्य राणे साहेबांना किंवा चव्हाण साहेबांना किंवा विनोद तावडे साहेबांना तिथे बोलायला पाहिजे, कारण की ही बैठक तशी त्या दर्जाची वाटते. आणि एवढी गर्दी पाहिल्यानंतर आणि एवढे प्रवेश पाहिल्यानंतर आमच्या संजय सावंतना सांगायला लागेल त्यांच्या मेडिकल स्टोअर मधले बीपीच्या गोळ्या थोडा वाढवा, स्टॉक वाढवा, कारण की आमच्या विरोधकांचं काय खरं नाही. आता कदाचित आमच्या समोरचा कोणतो उमेदवार किंवा मीडियाच्या भाषेमध्ये बकरा आज जाहीर होईल आणि मग खरं म्हटलं तर या युद्धाला सुरुवात होईल. मी ह्या निमित्ताने प्रमोदजी म्हटले ते खरंच आहे की ह्या मतदारसंघाची ही पहिली जाहीर सभा म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून ह्या निमित्ताने मी आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री आमच्या भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य अमित शहा साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य जे.पी. नड्डा साहेब, खासदार सन्मान्य आमचे नेते राणे साहेब, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सन्मान्य आमचे विनोद तावडे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी आणि सन्मान्य आमचे हक्काचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचं आणि आमच्या सगळ्यात प्रमुख नेत्यांचं, या मतदारसंघाच्या सर्वच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांच्या मनापासून आभार मानेन की ह्या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून त्यांनी मला परत एकदा संधी दिली आणि भारतीय जनता पक्षाचा तळ कोकणातला एकमेव सीट म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षाला न्याय मिळू दिला. जेव्हा माझी तिकीट जाहीर झाली आणि मी सन्मान्य फडणवीस साहेबांना फोन केला, मी साहेबांचे आभार मानले आणि मी साहेबांना हेही शब्द आपल्या सगळ्यांच्या वतीने दिलाय की साहेब, महायुती म्हणून आपल्या तळ कोकणामध्ये आमची भारतीय जनता पक्षाची एकमेव सीट असली तरी 23 नोव्हेंबरला या तळ कोकणामध्ये सर्वात जास्त मतधिक्य आमच्या ह्याच मतदारसंघामध्ये असेल
असा शब्द त्यांना दिलेला आहे. म्हणजे बाकी सगळे आपल्या आजूबाजूला महायुतीचे शिवसेनेचे आमदार निवडून येतील, त्याच्यात काय दोन विचार नाही. पण मतांचे टोटल अगर मारलं तर आपला मतदारसंघ हा भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून 1 नंबरचा असेल असा शब्द त्यांना मी या निमित्ताने दिला. आणि तो जो शब्द दिलाय तो आपल्या सगळ्यांच्या ताकदीमुळे आणि आपल्या जोरामुळे दिलेला आहे. या मतदारसंघामध्ये गेली 10 वर्ष मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आणि गेली 5 वर्ष आपण भारतीय जनता पक्ष म्हणून एक परिवार म्हणून काम करतो आणि खरंच एक परिवार म्हणून काम करतो. या सभागृहामध्ये उपस्थित असलेला प्रत्येक कार्यकर्ता, माझा सहकारी, त्याच्याबरोबर माझे एक वैयक्तिक नातं आहे आणि संबंध आहे. मी राजकीय म्हणणार नाही. राजकीय म्हटलं तर कदाचित तुमच्या आणि आमच्यामध्ये माझ्यामध्ये दुरावा निर्माण होईल. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्याच्या चढ उतारमध्ये मी त्यांच्याबरोबर सहभागी राहिलो आहे आणि त्यांनी तेवढा विश्वास पण माझ्यावर टाकलेला आहे. या 10 वर्षाच्या प्रवासामध्ये असंख्य कार्यकर्ते आले, काही दूरी गेले, पण ते काळांतराने परत जवळ आले आणि आम्ही परत एकदा परिवार म्हणून एक दुसऱ्याबरोबर काम करत आलेलो आहे. कधीच असं वाटलं नाही की मी एक राजकीय पुढारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते म्हणून तुमच्या सगळ्यांमध्ये वावरतो. आज पण हे जे वातावरण पाहिलं हे तुम्ही स्वतःहूनच माझ्यासाठी उभं केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण प्रचाराला सुरुवात करतो. जे नियोजनाच्या बैठका होत आहे, जी माहिती मी घेतोय, आता काल 2-3 दिवसापासून मी देवगड आणि कणकवलीमध्ये फिरत होतो, पण सातत्याने वैभववाडीमध्ये होणाऱ्या बैठका, नियोजन हे पाहिल्यानंतर मी त्या देवगड आणि कणकवलीमध्ये मी फोटो दाखवत होतो की बाबा बघा, तुम्ही गावनिहाय बैठका घेत असल्या तरी आमचा वैभववाडी तालुका तुमच्यापेक्षा 2 पाऊल पुढे आहे हे मी सांगतो. म्हणून मला तुमच्याबद्दल निश्चित पद्धतीने अभिमान आहे. मला एक जवळीक जे माझ्या वैभववाडी तालुक्याच्या प्रत्येक कार्यकर्त्यांबद्दल वाटते ते ह्या इकडचे कार्यकर्ते जीवाला जीव लावणारे आहेत, ताकद देणारे आहेत आणि त्या पद्धतीचे संबंध आपण गेली 10 वर्ष आपण एक दुसऱ्याबरोबर ठेवले आहेत. आता हल्ली झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्मान्य राणे साहेबांना मिळालेल्या मतधिक्यामध्ये आमच्या वैभववाडी तालुक्याच्या सिंहाचा वाटा आहे हे मी अभिमानाने सगळीकडे सांगतो. काय वाटत 2 तालुक्यांच्या समोर पण सांगतो. मला नियोजनामध्ये ते कुठे कमी पडत नाही. उलट वैभववाडीचा पॅटर्न आता मध्येच आमचे सतेज धोंडजी आलेले जिल्ह्यामध्ये आपल्या इकडे सगळीकडे प्रवास करत होते. मी त्यांना आवर्जून सांगितलं की साहेब वैभववाडीचा पॅटर्नचा तुम्ही अभ्यास करा आणि तो पॅटर्न आपण महाराष्ट्रामध्ये कसा राबवू शकतो त्या निमित्ताने ते तुम्ही प्रदेश पातळीवर तुम्ही सगळ्यांना सांगा. जसं आमचे आता प्रमोदजी बोलत होता तर डीपी कोणी कोणाचा ठेवलाय ह्याची पण आता पंचायत होणारा विचार करते. म्हणजे कधी कधी डीपीवर आजकाल सगळीकडे राजकीय निर्णय सांगितले जातात. कोणी ग्रुप लेफ्ट केला तर पहिलं कसा पक्ष सोडण्याच्या टायमाला मोबाईल ऑफ करायचे, आता ग्रुप सोडून टाकतात. मग आपल्याला कळतं काहीतरी गडबड आहे. पण तरी एवढी मायन्यूट प्लॅनिंग ज्याला आपण म्हणतो ती आपल्या वैभववाडी तालुक्यामध्येच आतापर्यंत पाहायला मिळाली आहे. याबद्दल मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं. म्हणून अशा पद्धतीच्या लढाई अगर आपण लढत असू तर समोरच्या जो कोण येईल तसं प्रमोदजी बरोबर बोला, आम्ही काही कमी लेखणाऱ्यापैकी नाहीये. ही युद्ध आहे, लढाई आहे आणि युद्धामध्ये प्रत्येकाला कुठली लहान मोठा प्रतिस्पर्धी असेल तरी त्याला तेवढंच मान सन्मान देऊन त्याच्याबरोबर लढाई लढायची असते. म्हणून येऊन दे, कोणाला यायचंय तर येऊन दे. फक्त आम्हाला भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्हाला निश्चित पद्धतीने एवढं माहिती आहे की आम्हाला ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा हा बालेकिल्ला आहे हे आम्हाला महाराष्ट्रामध्ये दाखवून द्यायचं आहे आणि त्या पद्धतीची आमची तयारी सगळ्यांची सुरू आहे. असंख्य लाडक्या बहिणी आमच्या या सभागृहामध्ये उपस्थित. मी 2-3 दिवसापासून जसे प्रचारासाठी गावागावात फिरतोय, एक गोष्टी प्रामुख्याने मला दिसत आहे की मोठ्या संख्येने महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती लावत आहेत. ज्या काही सरकारने, आमच्या महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री लाडली बहीण योजना जी त्यांच्यासाठी आणली आहे त्यामुळे त्यांनी निश्चित पद्धतीने आपल्या सरकारचे आभार या 20 नोव्हेंबरला त्यांना मानायचे. आज या स्कीमच्या अंतर्गत म्हणजे त्या योजनेच्या अंतर्गत 7,500 रुपये आज त्यांच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये आले. बरोबर आहे की नाही? म्हणजे 5 हप्ते पडलेले आहेत. 7,500 म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता पण ऑक्टोबरमध्ये दिलेला आहे. याप्रमाणे 7,500 आपल्या प्रत्येकाच्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये आलेला आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे 1,12,000 महिलांची संख्या आहे, लोकसंख्या आहे आणि त्याच्यामध्ये 75,000 महिलांचे लाभार्थी हे फक्त मुख्यमंत्री लाडली बहीण योजनाचे आहे. म्हणजे ह्या 75,000 आमच्या माता भगिनींनी ठरवलं तर समोरच्याचं डिपॉझिट पण राहील का हा खरं म्हणजे तर प्रश्नचिन्ह निर्माण आहे. म्हणून आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना मी विनंती करेन की आपण ज्या महायुती सरकारने आपल्या ह्या अकाउंटमध्ये आपल्याला 7,500 रुपये आपल्याकडे दिलेले आहेत, ज्यांच्यामुळे आपली दिवाळी आता यावेळीची गोड होणार आहे. त्यासाठी येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आपल्याला कोणीही काही न बोलता सकाळी 10 वाजताच्या अगोदरच जाऊन मतदान करून आपले 1,500 रुपये डिसेंबरचे कन्फर्म करून टाकायचे. म्हणजे कोण काय बोलले, मिस्टरांनी पण बोलवलं जरा तुम्ही थांबा, तुम्ही दुपारी जा, मी सकाळी जाऊन येते, सांगून मोकळ्या व्हायचं. मला माझ्या एक सांगा, वैभववाडीच्या बाजारपेठेमध्ये पण अशी स्कीम मिळणार नाही. निळं बटन दाबवा आणि 1,500 कन्फर्म करा. एवढी सरळ सोपी स्कीम आहे आणि सतत दर महिन्याला ते 1,500 योजना ती सुरू राहणार आहे. कारण का महायुतीचं सरकार हे परत 23 नोव्हेंबरला येत आहे आणि तुम्हाला ती स्कीम आयुष्यभर सुरू ठेवत आहे. अशा पद्धतीचा निर्धार करून तुम्ही 20 नोव्हेंबरला निघालं पाहिजे. आपल्याकडे आता ह्या 27 दिवस बरोबर 20 नोव्हेंबरसाठी राहिलेले आहेत. आमचे विरोधक आपल्याकडे येतील, खोट्या बातम्या पसरवतील, सांगतील की नाही ही योजना बंद होणार आहे. त्यांना सांगा बाबा गप्प बस रे बाबा, तू जे सांगतोयस ना, पण तुझा पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे काहीतरी वेगळंच बोलतायत. त्यांना मुद्दामून मी एक व्हिडिओ सगळ्यांकडे आमची सोशल मीडियाची टीम आणि आमची युवा मोर्चाची टीम पसरवणार आहे. या दसऱ्या मेळाव्याला जेव्हा उद्धवजी ठाकरे शिवाजी पार्कवर बोलत होते तेव्हा त्यांनी धडकावून सांगितलंय आमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं, ठाकरे सरकार परत चुकून आलं तर पहिल्या 11 दिवसामध्ये या सगळ्या योजना आम्ही बंद करू असं स्वतः उद्धवजी ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये सांगितलंय. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. काँग्रेसचे अन्य नेते पण सांगत फिरतायत की आम्हाला ही लाडली बहीण योजना बंद करायची आहे. आता आमच्या वैभवडीच्या सगळ्या लाडली बहिणींनी ठरवायचंय की तुम्हाला योजना बंद करणाऱ्या भावांना निवडून द्यायचंय की योजनाच्या माध्यमातून तुमची दिवाळी गोड करणाऱ्या भावांना निवडून द्यायचंय. हा निर्धार तुम्ही लोकांनी 20 नोव्हेंबरला खरं म्हणतात तर केला पाहिजे. म्हणून एक ताकदीने एक जोमाने हा नितेश राणे उमेदवार नाहीये. भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता या मतदारसंघाचा उमेदवार समजून तुम्ही 20 नोव्हेंबर पर्यंत काम करायला दिवस रात्र एक करून आपण 10 वर्ष उभं केलेलं जे काम मिळवलेला तो गावागावामध्ये विश्वास आज कुठल्याही कार्यकर्त्याबरोबर म्हणजे वैयक्तिक संबंध आहे. त्यांना माहिती आहे तालुक्यामध्ये काही झालं तर आमदाराला नितेश राणेला आम्ही थेट फोन करू शकतो. असे संबंध माझ्या बरोबर तुमचे सगळ्यांचे आहेत. तुमच्या प्रत्येकाला अगर मला नावं निश्चित तुम्ही इथे उभं केलं त्यांना प्रत्येकाच्या आत्ता त्यांच्या आयुष्यामध्ये काय चाललंय ना हे मी आत्ता तुम्हाला सांगू शकतो. असं नातं तुमच्या सगळ्यांबरोबर माझा एवढी जवळीक आणि एवढी कौटुंबिक नातं मी तुमच्या बरोबर जोपासलंय. म्हणून मला आत्मविश्वास आहे की मी काय हवेत राहणारा लोकप्रतिनिधी नाहीये, मी काय अति आत्मविश्वास ठेवणारा लोकप्रतिनिधी नाहीये. पण शेवटी मला माझ्या तुमच्याबरोबर असलेल्या संबंधाचा माझा विश्वास आहे. विकास ही तर माझी जबाबदारी होतीच. तुम्ही जेव्हा विकासाच्या माध्यमातून माझ्याकडून काही मागितलं, अपेक्षा व्यक्त केल्या, माझ्याकडे असलेली जी आमदार निधी होती, जी काही निधी जो फंड मी तुमच्या गावासाठी आणू शकलो हे माझं कर्तव्य आहे. मी काही कोणावर उपकार केलेला नाही. तुम्ही प्रवाहाच्या विरोधात जाऊन 2014 असेल 19 असेल मला आशीर्वाद दिलात, मला विधिमंडळामध्ये पाठवलं. आज महाराष्ट्र राज्यामध्ये काम करण्याची जी संधी मला भेटते हे माझ्या मतदारांमुळे आहे. हे मानणाऱ्यापैकी मी आहे, हे स्वीकारणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून मी कधीच स्वतःला मोठं समजलेलं नाहीये. मला जी ताकद आज महाराष्ट्रामध्ये जे भेटते, जे ताक मानाने जेव्हा मी विधिमंडळामध्ये जे उभा राहतो ते माझ्या वैभववाडी, देवगड, कणकवली मतदारसंघाच्या मतदारांमुळेच आहे. हा माझी भावना माझ्याकडे आणि ते जाऊन मी गेली 5 आणि 10 वर्ष प्रत्येक दिवस त्या हे सत्य स्वीकारून मी तुमच्या बरोबरचा प्रवास हा केलेला आहे. म्हणून मी कधीच आविर्भावाने वागलो नाही. कुठेही मी कुठलेही तुम्ही निर्णय घ्यायला सांगितला, कधी कडू निर्णय घ्यायला लागले, कधी तुमच्या कुठल्याही गावाचा कुठलाही निर्णय असेल कधीही मी गावाच्या विरोधात आणि गावाच्या प्रमुख निर्णयाच्या विरोधात कधीच केलेलो नाही.
जो गावाचा निर्णय असेल तोच माझा निर्णय स्वीकारून मी यापुढे गेलेलो. फक्त ह्या निमित्ताने मी विनंती करेन, असे काही गावामध्ये गाव पातळीचे काही वाद आहेत, काही इकडे तिकडचे तंटे आहेत, त्या गोष्टीची जाणीव मला आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कधी काही गोष्टी असतात, पण पक्ष म्हणून आम्ही नेहमी निर्णय घेतो. गावाच्या पातळीच्या निर्णयामध्ये कधीही त्याला विरोध करायचा नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कधीही आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही. म्हणून आपण ही मतदार म्हणून किंवा आपण जेव्हा मतदारांमध्ये जात तेव्हा आवर्जून आग्रह धरा की आपल्या ज्या ग्रामपंचायतीचे वाद आपण गावापर्यंत ठेवू. ही निवडणूक लोकसभे आणि विधानसभेची आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आपण मतदान करतो ते राज्यामध्ये तुम्हाला लोकप्रतिनिधी कोणाला पाठवायचं आहे, राज्यामध्ये सरकार कोणाचं बसवायचं आहे. ज्या सरकारने ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू केली आहे, वयश्री योजना सुरू केलेली आहे, ज्या सरकारच्या माध्यमातून जसे केंद्राचे तुम्हाला पीएम किसानचे 6,000 मिळतात, उर्वरित 6,000 ज्या राज्य सरकार तुम्हाला देतात ते देते, त्या राज्य सरकारला निवडण्यासाठी ही निवडणूक आहे. म्हणून आपसातले गावागावातले सगळे जे काही भांडणं आहेत, तंटे आहेत, वाद आहेत, माझ्यासाठी 20 तारखेपर्यंत जरा बाजूला ठेवा. ही निवडणूक ते हिशोब चुकता करण्याची नाही आहे बांधव. एवढं फक्त माझ्यासाठी गावामध्ये जाऊन सांगा. नाहीतर काय होतं, गावामध्ये कुठलाही वाद असेल काम तुझा हिशोब चुकता करतो आणि बटन विधानसभेचे दाबतात. आता आम्ही त्या गावाच्या वादामध्ये कुठेच नसतो, आम्हाला कधी कधी माहीत पण नसतं, पण तरी पण राग आमच्या विधानसभेवर निघतो. म्हणून ही फक्त विनंती घेऊन गाव पातळीवर तुम्ही सगळेजण जा. 20 तारखेपर्यंत जरा मला सांभाळून घ्या. 23 नोव्हेंबर जसं झालं, निकाल आपल्या बाजूने लागला तर परत 24 तारखेपासून आपल्या ड्युटीमध्ये परत हजर झालो आणि दिवस रात्र परत एकदा आपली मेहनत, आपल्यासाठी मेहनत आणि आपली सेवा करण्यासाठी तयार. फक्त आदरणीय देवेंद्रजींना, बावनकुळे साहेबांना मी शब्द देऊन आलेलो आहे. आपल्याला हा भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ संभाजी राणेंची माफी मागतो, पण शेवटी आम्हाला एकच मिळालेला आहे. शेवटी ह्या सगळ्या भागातला तळ कोकणातला आमचा मतदारसंघ एक लाडका मतदारसंघ आहे भारतीय जनता पक्षाचा. म्हणून आम्हाला इथे जास्त लीड आमच्या ह्या मतदारसंघाची मिळवायची आहे. खासदार आमच्या विचाराचा आलेला आहे. आता हा मतदारसंघ एकत्र येऊन हा मतदारसंघ हा कायमस्वरूपी भारतीय जनता पक्षाचाच बालेकिल्ला असेल असं ठरवून आम्हाला सगळ्या जणांना पुढे काम करायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या 20 नोव्हेंबर पर्यंत सगळ्यांनी एकत्र येऊन एक ताकदीने तुम्ही प्रत्येकाने लक्षात द्या. जेव्हा तुमच्या सगळ्यांच्या निवडणुका होत्या तेव्हा नितेश राणे तुमच्या बरोबर उभा राहिलेला. काही मागे पुढे बघितलं नाही. कोण नगरसेवक लढवलं, कोणी सरपंच म्हणून लढवलं, कोणी जिल्हा परिषद पंचायत समिती लढवलं, जी पण निवडणूक लढवली तेव्हा नितेश राणे तुमच्या बरोबर उभा होता. कधीही मागे पुढे बघितला नाही. सगळं 100% तुमच्या विजयामध्ये मी कसा हातभार लावेन यासाठी दिवस रात्र मेहनत केली. आता विधानसभेची निवडणूक आहे. आपण कुटुंबीय म्हणून कसं एक दुसऱ्याबरोबर वावरलो, आता तुम्ही माझ्यासाठी 20 तारखेपर्यंत जसं प्रमोदजींनी बोलले, जसे नासिरभाई बोलले, जसे आमचे दिलीपराव आणि आमचे अरविंदराव आणि सगळेजण ज्यांनी जे काही नियोजन केलेलं आहे तसं गावागावामध्ये जे काही तुमच्या आपसातले हेवे दावे काही जे काही हिशोब असतील 20 तारखेनंतरसाठी ठेवा. ही निवडणूक परत एकदा भारतीय जनता पक्ष, महायुती आणि राज्यात सत्ता आपली आणण्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे. आपल्या महायुतीचं सरकार परत आलं तेव्हाच जाऊन तुम्ही हट्टाने आपल्या मंत्रालयात जाऊन उभं राहू शकता. तेव्हाच जाऊन हक्काच्या पालकमंत्र्याकडे जाऊन मागणी करू शकता. विचार करा, गेली 2-2.5 वर्ष तसे 10 वर्षामध्ये हा मतदारसंघ 10 वर्षामध्ये 8 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेला आहे. फक्त 2च वर्ष आपण सत्ताधारी पक्ष म्हणून राहिलो. पण ह्या 2-2.5 वर्षामध्ये सन्मान्य पालकमंत्री रवी चव्हाण साहेबांनी ह्या मतदारसंघासाठी जेवढी निधी दिली, जेवढी वैभववाढीसाठी निधी दिली ते 8 वर्षामध्ये कधीच आपल्याला मिळाली नाही. म्हणून आपल्याला ह्या बॅकलॉग आपण भरून देऊ शकतो. म्हणून ह्या पुढे आपल्याला 23 तारखेनंतर आपलं सरकार बसणार आहे तेव्हा तुम्ही चिंता करू नका. कितीही उद्धव ठाकरेंनी आणि महाविकास आघाडीने उड्या मारल्या, निकाल सेट झालेला आहे. फक्त आपला आमदार तिथे पाठवायचा आहे आणि सत्ताधारी म्हणून आपल्याला पुढची 5 वर्ष या तालुक्याचा विकास करायचा आहे. एवढंच निर्धार तुम्ही करा.
शेवटी ज्या ज्या योजना सुरू आहेत त्या योजना सुरू ठेवायच्या असतील तर तो पक्ष तिथे सत्तेमध्ये येणं फार गरजेचं आहे. आता बघा 3 महिन्या अगोदर तुमच्या पीएम किसान विसानचे जे काही केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या आज ही सुरू कशाला आहेत? कारण का मोदी साहेबांना आपण परत एकदा निवडून दिलं म्हणून त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आता सुरू आहेत. आता तसंच आपल्याला मुख्यमंत्री लाडली बहीण योजना असो किंवा वयश्री योजना असो किंवा अन्य कुठलीही योजना आपल्याला सुरू ठेवायची असेल जी राज्य सरकारची आहे त्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला जास्त मतदान आपल्याला मतदानाचा टक्का वाढवायचा एक लक्षात घ्या. ग्रामपंचायतीमध्ये जसा आपण मुंबईचे मतदार आणतो आम्हाला लोकसभेचं माहिती आहे आपण कमी जास्त केलं पण मला ग्रामपंचायतीची तुम्हाला कपाटात ठेवलेली यादी बाहेर काढायची ती महत्वाची यादी आहे. मला माहिती आहे ग्रामपंचायतीला झाडून सगळे बाहेर आणता तुम्ही बाकी लोकसभेमध्ये थोडा आकडता हात घेतात म्हणून मला तुमची ग्रामपंचायतीची यादी बाहेर काढा थोडी धूळ साफ करा आणि आता विधानसभेला एक पण मुंबईला मतदार ठेवायचे नाही सगळी यंत्रणा आणायची आणि आपला मतदानाचा टक्का वाढवायचा असा निर्धार भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ते करावं अशी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. जास्त बोलत नाही मला माहितीये फार गरमी आहे आणि आमचा हॉल ह्यावेळी कमी पडलाय. पुढच्या वेळी निश्चित पद्धतीने जेव्हा आमचे सगळे प्रमुख नेते असतील तेव्हा खुल्या मैदानात ही मीटिंग घेऊ आणि एकदाच आपल्या भारतीय जनता पक्षाची ताकद इथे दाखवून देऊ. म्हणून परत एकदा आपण मोठ्या संख्येने आलात आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आपलं चिन्ह हे कमळ आहे आपल्याला सांगायची गरज पण परत लोकांपर्यंत आपले चिन्ह घेऊन जा. ज्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं माझ्या वतीने आणि आमच्या तालुका अध्यक्षांच्या वतीने मी आपल्या पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो. इथेच थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. अर्धाच कार्यक्रम संपलाय अर्धा कार्यक्रम शिल्लक आहे. यानंतर दादा या सगळ्यांच्या सूचना देतील. एकाही कार्यकर्त्याने जायचं नाहीये. आपण इथून पदयात्रा चालू करणार आहे. दत्त मंदिरमध्ये आपण पदयात्रेने जाणार आहे. प्रचाराचं तिथे देवाजवळ नाळ ठेवू आणि तो झाल्यानंतर अगदी शिस्तीत 4-4च्या लाईनने पक्ष कार्यालयाच्या ठिकाणी आपण या रॅलीचं विसर्जन करणार आहे. एकही पुरुष कार्यकर्ता पुढे आमदार साहेबांबरोबर असणार नाही. आमदार साहेबांच्या मागे 4-4ने महिला असतील आणि त्याच्या पाठीमागे सगळे पदाधिकारी पुरुष कार्यकर्ते असतील. पुढच्या सूचना दादा. या ठिकाणी आभार प्रदर्शन सन्माननीय आमचे तालुका अध्यक्ष सुधीरजी नकाशे यांनी मांडावं असं मी त्यांना विनंती करतो. नमस्कार सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकारी